जेके किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण शेपूची सुकी भाजी बनवणार आहे। त्यासाठी मी शेपू आहे ती चिरून आणि धुवून स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली आहे आणि मग ती चाळणीमध्ये काढून घेतली आहे। आता आपण ती भाजी बनवूया। आपण भाजीचा मसाला करून घेऊया। ह्यात 6 ते 7 मिरच्या आहेत माझ्या, त्या मी दळून घेणार आहे। त्याने लसूण आहे तो पण मी त्यामध्ये दळून घेणार आहे। आपल्याला नुसती त्याची पेस्ट करायची आहे। झाली त्यामध्ये आता आपण तेल ओतूया। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला। मी आधीच गरम करायला ठेवलं आहे तिकडे। आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहे आणि हिरवी मिरची आणि लसणाची आपण जाडसरच पेस्ट करून घेतली ती पण घालून देणार यामध्ये। आपण हे मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण थोडासा हिंग घालणार आहे। थोडीशी हळद पण घालणार आहे। थोडी हळद घालणार आहे कारण हळद घालण्याचं कारण आपण त्यामध्ये मुगाची डाळ घालणार आहे। मी ती भिजवलेली आहे, ती डाळ घालणार आहे, त्यासाठी आपण त्या डाळीसाठी थोडीशी हळद घालायची आहे। हे परतून झाल्यानंतर आपण यामध्ये ही आपली भाजी टाकणार आहे। भाजी आपण आता अशी परतून घेऊया। आता लगेच यामध्ये ही भिजवलेली डाळ आहे, मी 15 ते 20 मिनटं भिजवायची ही डाळ। भरपूर अशी डाळ घालायची आहे। भरपूर डाळ घातली की ती भाजी अजून छान लागते आणि चव पण छान येते त्याला। परतत असतानाच आपण याला लगेच मीठ घालून घेणार आहे, जेणेकरून त्या भाजीचा कलर हिरवाच राहतो। मीठ लगेच घातलं की हिरवा कलर राहतो भाजीचा। चवीनुसार घालणार आहे मी। यामध्ये आपण थोडं पाणीसुद्धा घालणार आहे, जेणेकरून आपली डाळ पण शिजेल। थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे। आणि आपण ही वाफ देऊन शिजून घेऊया। आपण झाकण ठेवू त्यावर आता आणि वाफ देऊन घेऊया। कमी गॅसवर आपण ही शिजून घेऊया। आपण आता आपली भाजी शिजली आहे छान, डाळ पण छान फुलून आली आहे। आता यामध्ये आपण जाडसर कूट केलेला आहे, शेंगदाण्याचा जाडसर कूट केलेला आहे, तो मी यामध्ये घालणार आहे। मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। आपली शेपूची भाजी तयार झाली। बघू शकता आपण आपली ही भाजी कशी झाली आहे। छान अशी भाजी तयार झाली आहे। अशी भाजी तुम्ही तयार करून बघा, घरातले सर्व मंडळी खातील। छान असे आपली शेपूची भाजी तयार झाली आहे। आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।